या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। इंसुली खामदेव नाका येथील शिवदुर्ग कॅशू फॅक्टरीत अज्ञात चोरट्यानं 48,000 रुपयांची रोकड व 8,000 रुपयांचा मोबाईल लंपास केला होता। या आरोपीच्या 12 तासात पोलिसांनी सावंतवाडीतून मुसक्या आवळल्या। राज्य मंडळातर्फे 10वी-12वीच्या फेब्रुवारी-मार्चमध्ये होणाऱ्या परीक्षांचं संभाव्य वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे। त्यानुसार 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 23 मार्च या कालावधीत, तर 10वीची परीक्षा ही 1 ते 22 मार्च या कालावधीत होणार आहे। तलाठी भरती परीक्षेतील पेपर फुटीची चौकशी करण्याची समिती नेमावी या मागणीसाठी स्पर्धा परीक्षा समन्वय समिती मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहे। रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड बोर्डात ईशा अंबानी, आकाश अंबानी आणि अनंत अंबानी यांच्या संचालक मंडळावरती नियुक्तीची शिफारस केली असून नीता अंबानी बोर्डातून पायउतार होतील, मात्र त्या रिलायन्स फाउंडेशनच्या अध्यक्षपदी राहतील। पुण्यात वाढती लोकसंख्या आणि गुन्ह्यांचं बदलतं स्वरूप या पार्श्वभूमीवरती पोलीस ठाण्यांच्या मनुष्यबळ निकषात बदल करण्यात आले असून त्यानुसार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील प्रत्येक पोलीस ठाण्याला 4 निरीक्षक मिळणार आहेत। गोवा मुक्ती आंदोलनात 1955 साली झालेल्या सत्याग्रहात तेरेखोल किल्ल्यावरती पोर्तुगीजांनी केलेल्या बेशूट गोळीबारात शहीद झालेले शेषनाथ वाडेकर यांचे पुत्र जयंत वाडेकर यांचं निधन झालं आहे। राज्य सरकारनं बीडीडी चाळींच्या पुनर्विकासास चालना देण्यासाठी त्यातील दुकानांची पात्रता निश्चितीसाठी आवश्यक कागदपत्रांची यादी जाहीर केली आहे। त्यामध्ये गृहनिर्माण विभागाने ठरवलेल्या अंतिम 6 पैकी 3 कागदपत्रे बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला आहे। कोरोना काळात घटलेल्या नेत्रसंकलनात वाढ होत असून पुणे जिल्ह्यात गेल्या 2.5 वर्षात 1,559 जणांवरती बुबुळांचे प्रत्यारोपण करण्यात आलं आहे। जिल्ह्यात गेल्या 2.5 वर्षात 2,233 नेत्रसंकलन झालं आहे। चांद्रयान 3च्या यशानंतर इस्रोनं लगेच आदित्य L1 हे अभियान हाती घेतले। आदित्य L1 सूर्याकडे पाठवायचे असून येत्या 2 सप्टेंबर 2023ला प्रक्षेपित होणार आहे। नवी मुंबईतून एक हृदयद्रावक बातमी समोर आले। येथील पनवेल महानगरपालिकेतील उद्यानातील बेंच अंगावरती पडून 4 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला आहे। खारघर सेक्टर 12 येथील उद्यानातील ही घटना आहे। आसाममधील भारतीय जनता पक्षाचे खासदार राजदीप रॉय यांच्या घरात 10 वर्षीय मुलाचा मृतदेह सापडला आहे। या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून मुलाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे। मुंबई गोवा महामार्गावरती होणारी अवजड वाहतूक पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे। याची अंमलबजावणी 27 ऑगस्टपासून रविवार संध्याकाळी 6 वाजल्यानंतर करण्यात आली आहे। मनमाड नांदगाव दरम्यान मध्य रेल्वेतर्फे तयार करण्यात आलेल्या 3ऱ्या रेल्वे मार्गाची ताशी 130 किलोमीटर वेगाने यशस्वी चाचणी घेण्यात आली। सिंधुदुर्गचे नूतन जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची आज शिवसेनेच्या शिष्टमंडळानं भेट घेऊन त्यांचं स्वागत केलं। यावेळी विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली। वेंगुर्ले तालुक्यातील आसोली तळवडे मुख्य रस्ता ते पाटलेकरवाडी पायवाट काँक्रीटीकरण करणं या शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या स्थानिक आमदार निधीतून मंजूर झालेल्या कामाचं शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं। पुण्यातील सर्व गणेश मंडळांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज बैठक झाली। पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील असले तरी अजित पवारांकडून बैठकांचं सत्र सुरू आहे। थकीत वेतनासाठी नांदेडमध्ये वन कामगारांकडून धरणं आंदोलन करण्यात येत आहे। धक्कादायक म्हणजे मागील 86 दिवसांपासून वन विभागाच्या कार्यालयासमोर सुरू असलेल्या या आंदोलनातील एका महिलेचा रविवारी मृत्यू झाला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपमध्ये अंतर्गत कलह असून 2 ते 3 गट आपापसात एकमेकांना संपवण्याचं काम करत आहेत, असा टोला मनसेचे नेते परशुराम उपरकर यांनी लगावला आहे। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंतापदी महेंद्र किणी यांची नियुक्ती करण्यात आली आहे। कार्यकारी अभियंता पदाचा पदभार त्यांनी स्वीकारला असून फास्ट ट्रॅक पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाची रखडलेली कामं मार्गी लावण्याचं आव्हान त्यांनी स्वतःसमोर ठेवलं आहे। सावंतवाडीत रविवार 3 सप्टेंबरला महाआरोग्य शिबिराचं आयोजन जीवनरक्षा वैद्यकीय प्रतिष्ठान तसंच कोल्हापूर येथील अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं आहे। राजस्थानच्या कोटा या ठिकाणी देशभरातले विद्यार्थी परीक्षांच्या तयारीसाठी येत असतात। रविवारी दुपारी नीटच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनं आत्महत्या केली असून लातूर जिल्ह्यातील उजिना या गावातील आविष्कार कासले हा विद्यार्थी कोटा या ठिकाणी शिक्षण घेत होता। बहीण भावाच्या राखीसारख्या पवित्र सणाच्या अनुषंगानं उद्धव ठाकरे नेहमी माझ्यावरती टीका करतात, मात्र ते स्वतः भावाशी कार्यकर्त्यांची पक्षाची नातं जपण्यात अपयशी ठरले, अशी टीका यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केली। प्रशांत महासागरात निर्माण होणाऱ्या एल निनोमुळे भारतातील हवामानावरती परिणाम होत आहे। सध्या भारतातील अनेक भागात पावसानं दडी मारली। हा एल निनोचा प्रभाव आणि त्यामुळे भारतातील आर्थिक तसंच राजकीय अशा दोन्ही आघाड्यांवरती फटका बसू शकतो। शाहरुख खाननं ऑनलाईन गेमिंग ॲपला पाठिंबा दिल्याच्या निषेधार्थ आंदोलकांनी मन्नतबाहेर प्रदर्शन केलं। पोलिसांनी याबाबत कारवाई करत 5 आंदोलकांना अटक केली आहे।
वेंगुर्ला हरिचरणगिरी येथील समुद्रकिनारी बेशुद्ध अवस्थेत आढळलेल्या चेतन मधुसूदन सामंत यांना उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केलं आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.